कॅप्टन खरातच्या सामायिक सातबाऱ्यांची संख्या अधिक असल्यामुळे या प्रकरणाला आता आणखी महत्त्व प्राप्त झालंय। अनेक गट क्रमांकांमध्ये एकापेक्षा अधिक मालमत्तांची नावं आहेत। त्यामध्ये खरातचं नाव सहमालक म्हणून नोंदवलं गेले। त्यामध्ये शहरातील नावाजलेल्या काही बांधकाम कंपन्यांसह काही तहसीलदार, उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा नावं दिसतायत। आणि त्यामुळे आता या सातबाऱ्यांच्या चौकशीमध्ये कोणकोणते अधिकारी सापडतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे। तर खरातच्या अनेक मालमत्ता आहेत आणि या मालमत्तांमध्ये अधिकाऱ्यांची नावं सुद्धा सामायिक सातबाऱ्यांमध्ये आहेत। अशा आणखी बाबी समोर येऊ शकतात येत्या काळामध्ये। अधिक सहमालक म्हणून सातबाऱ्यांवर खरातचं नाव आहे। त्यामध्ये तहसीलदार आहेत, कलेक्टर आहेत, त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा नावं असल्याची माहिती समोर येत आहे।